नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या चित्ताकोलाचो श्री महामाया शांतादुर्गा देवीलो वार्षिक तेर उत्सव. कारवार श्री महामाया शांतादुर्गा देवील्या देवस्थानाच्या सदाशिवगडार तेर हो एक मोठो उत्सव. 2 वर्सांच्यान कोविड काळान साध्या पद्धतीन जाल्लो तेर या वर्साक चित्ताकोला ग्रामपंचायतीच्या पुढाकारान पंचायतीचे अध्यक्ष स्वाती देसाई, उपाध्यक्ष सौ वांयगणकर, PDO आणि सर्व सदस्याल्या सहयोगान तसेच कणसगिरी निवासी समाजसेवक श्री संदीप प्राणे हेमगेल्या अथक परिश्रमान देवस्थानाच्या परिसरात हाय मास्ट लॅम्प घालून कणसगिरी रस्तो सुद्धा उजवाडान दिपून गेला. या वर्षाचो तेर उत्सव मोठ्या उमेदीन जातलो हितून संशय ना. आज 21 एप्रिल कृष्ण पंचमी म्हणल्यार कारवार तालुक्यात प्रसिद्ध असो चित्ताकोलाचो तेर. ह्या उत्सवाची सुरवात चैत्र कृष्ण प्रतिपदेंतल्यान सुरू जावन ह्या जात्रोत्सवाची तेराची सांगाता चैत्र कृष्ण सप्तमीक जाता. या 7 दिवसात सदांच देवळात कीर्तन, लालकी मिरवणूक आणि खास आकर्षण म्हणल्यार घुमटा सुवारी तसेच सदांच रात्रीन नाटकां सादर जातात. हितूंत ही सेवा वेगवेगळ्या समाजातर्फे उरता. आज तेर संजेर उत्सव मूर्ती पालखेंतल्यान रथार स्थानापन जाली आणि परंपरागत काणीक करूंक भक्ताली गर्दी जाली. आज रथ अर्द ओडले नंतर रथा समोर खेळ जातलो. तो संपन्न जालो की फटाक्याची आतिषबाजी उरतली. नंतर परत रथ ओडन देवळा दारात येयल्यानंतर वर्सुकी व्होळ जळोवचो कार्यक्रम जातलो म्हणल्यार देवाली दृश्ट काडचो कार्यक्रम जातलो. परत उत्सव मूर्ती पालखेंत बसून देवळात वयतली. फाल्यां शुक्रारा सांजेर दैकालो जावन मागीर ओकळी म्हणल्यार गुलाल उधळण करतले. असो हो वार्षिक तेर उत्सव चैत्र सप्तमीक रात्रीन देवाली सुखासनात मिरवणूक जावन संपन्न जातलो. तेराक येयल्या सगळ्या भक्तगणाचे कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन स्वागत. नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार मालादेवी खेळा मैदानाची अभिवृद्धीक 5 कोटीचे अनुदान मंजूर. कारवार शहराच्या मालादेवी खेळा मैदानार खेळाडूक तसेच
खेळाक अनुकूल अशे अगत्य ट्रॅक गॅलरी, अंतर क्रीडांगण, विश्रांती खोली, शौचालय, मैदान आवरणाचे संरक्षण वणत अशा अनेक अत्याधुनिक सवलतीसाठी अभिवृद्धी करूक कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नायक हेमी क्रिया योजना तयार करून सरकाराकडच्यान 5 कोटी रुपयाचे अनुदान कारवार शहरासाठी मंजूर करून हाडून शुक्रवार 22 एप्रिलाक सकाळी 9:30 वाजता उत्तर कन्नड जिल्हा पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमगेल्या नेतृत्वात शहराच्या मालादेवी मैदानात या कार्यक्रमाचे भूमिपूजन आयोजन केला. कारवारच्या खेळाडूक योग्य अशे या खेळा मैदानाचे सौलभ्य नाशिल्ल्यान खेळाडूक मेळचो अवकाश चुकून वयतालो. या विशयाचेर गंभीरपणान चिंतन करून आमदार रुपाली नायक हेमी ही योजना साकारात हाडली. ही योजना यशस्वी करूक खेळाडू, सार्वजनिक आणि बीजेपी कारवार नगर मंडळ प्रमुख, पदाधिकारी, नगरसभा सदस्य तसेच मोर्चा प्रमुख, बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांक हजर रावूं जाय अशें बीजेपी मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर यांनी प्रसार माध्यमांमार्फत कळयला. उत्तर कन्नड जिल्ह्यात माकड्याला रोगान पहिलेच मरण. सिद्धापूर तालुक्याच्या हलगेरीचे जानकी वीरभद्र हेगडे हेमी माकड्याला रोगान मरण जाल्ली घटना घडली. शिवमोगाच्या मेघान आस्पत्रेत उपचार घेत असताना तिगेले मरण जाले. एक आठवड्यात 6 जणांक माकड्याला रोगाचे संक्रमण जाल्ले आसा. उत्तर कन्नड जिल्ह्यात माकड्याला रोगान मरण जाल्ली ही पहिलीच वेळ आसा. एप्रिल 12 तारखेक जानकी वीरभद्र हेगडे हेमका ताप येयलो. एप्रिल 14 तारखेक माकड्यालो रोग म्हटल्यान KFD मड पुष्टी जाल्ली. नंतर तिका सिद्धापूर तालुका आस्पत्रेत उपचार दिवन मुखाल्ल्या उपचारासाठी एप्रिल 16 तारखेक शिवमोगाच्या मेघान आस्पत्रेत दाखल केले. जाल्यार उपचार घेत असताना तिगेले मरण जाले. या वर्साक तालुक्यात आतापर्यंत 7 प्रकरण दाखल जावन 6 जण घरात आरोग्यान बरे आसात अशें तहसीलदार हेमी माहिती दिला. गेल्या वर्साक माकडालो रोग जेम तेम दिसून येयलो. जाल्यार या वर्साक सिद्धापूर आणि होन्नावर तालुक्यात मेळून वट्ट 8 प्रकरणाची पुष्टी जाल्ली आसा. विशेष म्हटल्यार सिद्धापूर तालुक्याच्या हलगेरी, पोलसिर्सी, बिळगी, कानसूर आणि इतर भागात तसेच होन्नावर तालुक्याच्या गेरसोप्पा आणि इतर भागात दिसून येईल आसा. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. टाटा यस वाहन पलटी, एकट्याले मरण, 5 जण जखमी. मुणगोड. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुणगोड तालुक्याच्या बड्डीगेरी लागीं टाटा यस वाहन पलटी जावन एकट्याले मरण जावन 5 जण गंभीर जाल्ली घटना घडली. मुणगोडच्या गवळीवाडाच्यान कुसुरू ग्रामाकडे वयताना वाहन चालकाले नियंत्रण चुकवून वाहन पलटी जाली. या वाहनात आशिल्लो मुळ्ळू गावडे वय 20 हो जाग्यारूच मरण पावलो. ह्या टाटा यस वाहनांतल्यान कोबू शेताक कुली कामां वचूं लागील्ले कामगार चालकाले नियंत्रण चुकवून वाहन पलटी जावन 10 पेक्षा जास्त कामगारांक मार लागलो. मार लागील कामगाराक मुणगोड आणि हुबळी आस्पत्रेत दाखल केला. मुणगोड पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाला. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत जाल्ले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.